नमस्कार. आज मी दाखवणार आहे दही वडा. चटपटीत दही वडा सगळ्यांनाच खूप आवडतो आणि बनवायला अगदी सोपा असतो. तर तो कसा बनवायचा ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. दही वड्यातल्या वड्याचं पहिले इन्ग्रेडियंट तुम्हाला सांगते मी. आज मी तुम्हाला दही वडा चटपटीत कसा बनवायचा, नंतर त्यातलं दही कसं व्यवस्थित बनवायचं किंवा वडे जास्त तेलकट होऊ नये किंवा व्यवस्थित कसे व्हावे याच्या सगळ्या मी टिप्स सांगणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहायला अजिबात विसरू नका. तर सगळ्यात पहिले आपण पाहूया वडा. वड्यासाठी घेतला आहे उडदाची डाळ 1 वाटी भरून घेतली आहे. नंतर त्याच्या अगदी आपल्याला 1/4 घ्यायचा आहे तांदूळ. तांदूळ कोणताही चालतो आपल्याला. तो मी 1/4 घेतला आहे. म्हणजे जेवढं आपण उडदाची डाळ घेतली त्याच्या 1/4 आपण तांदूळ घेतला आहे. नंतर जिरं घेतलं 1 चमचाभर. आणि आता सगळ्यात पहिले काय करूया आपण, ही उडदाची डाळ पहिले निवडून घ्यायची आहे आणि छान धुवून घ्यायची आहे 2-3 पाण्याने. आणि हे दोन्ही सुद्धा बरं का. आणि पहिले धुवून घेऊ आपण. हे धुवून झाल्यानंतर आपण जेवढं बाउल भरून घेतलं आहे ना हे इन्ग्रेडियंट, त्याच्या अगदी दुप्पट होईल इतकं पाणी आपण घालायचं आहे याच्यामध्ये. आणि 5 ते 6 तासासाठी याला सोक करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. बरोबर 6 तासानंतर हे बघा, डाळ आणि तांदूळ दोन्ही पण छान फुलून आलेत, भिजलेत आता ते व्यवस्थित. आता आपण ह्याला मिक्सरच्या भांड्यातून बारीक काढून घेऊया. याचा त्याचं एक्सेसिव्ह जे पाणी आहे ते आपण काढून घ्यायचं आहे. कारण आपण मिक्सरमधून जेव्हा त्याची हे काढतो, मिक्सर काढतो, तेव्हा ते पाणी जास्त हे खूप असं सरसरीत नाही झालं पाहिजे, घट्ट झालं पाहिजे याचं मिश्रण. आता याला आपण मिक्सरमधून काढून घेऊया. मिक्सरमधून काढताना त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला साधारण चवीनुसार मीठ आणि 1 चमचा भरून जिरं. आणि आता ह्याला छानपैकी आपण दाटसर असं फिरवून घेऊया. हे बघा, हे अजून सरसरीत झालेलं नाहीये. दाटसर मिश्रण आपल्याला अगदी पेस्ट सारखं करायचं आहे. त्याच्यामुळे अजून एकदा फिरवून घेऊया आणि एकदम एकजीव असं मिश्रण करून घेऊया पेस्ट. हे पहा, ही पेस्ट किती छान तयार झाली आहे, अशी एकजीव झाली आहे आणि घट्टसर झाली आहे. मेन म्हणजे हिला पातळ होता कामा नये. आता आपण हिला वडे करायला घेऊया. पहिले हिला मी काढून घेते. चला तर मग आता वडे तळायला घेऊया. तर तुम्हाला असं वाटत असेल की ट्रेडिशनल पद्धतीने हे तळायचे की काय म्हणून, पण मी तुम्हाला सांगितलं होतं की नाही की मी तुम्हाला सांगणार आहे की अगदी कमी तेलात आपल्याला हे दही वडे बनवायचे आहेत. त्यासाठी मी हे गॅसवर एक ठेवलं आहे आप्पे पात्र. आप्पे पात्र तर घरोघरी असतंच. त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आता छान गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये किंचित तेल टाकून घ्यायचं आहे. पहिले एकदम गरम झालं पाहिजे हा आप्पे पात्र. नंतर त्याला गॅस आपल्याला सिमवर करायचा आहे. आणि आता आपण वडे करणार आहोत. आपल्या आवडीनुसार छोटे किंवा मोठे, आपल्याला जसे आवडतात तसे आपल्याला वडे याच्यामध्ये घालून घ्यायचे. आता हे दही वडे होत आहे आणि अगदी कमी तेलातले दही वडेची ट्रिक्स मी तुम्हाला सांगते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बेल देखील वाजवा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर. आता आपण ह्याला काय करूया, हे सिमवरच ठेवूया गॅसवर आणि ह्याला शिजत ठेवून देऊया. साधारण 2 मिनिटानंतर पहा, हे बारीक गॅसवरच ठेवलेलं आहे आपण. त्याला बिलकुल घाई करायची नाहीये. आणि हे पहा, दही वडे असे छानपैकी फुगून आले. बघा किती फुगून आले छान व्यवस्थित. पण हे आतलं देखील व्यवस्थित मिश्रण शिजावं म्हणून ह्याला आपण ना दुसरीकडे साईडची पलटी करू नये. चांगलं 2 मिनिट ह्याला बारीक गॅसवर परत शिजू देऊया. साधारण 1-2 मिनिटानंतर आता आपण हे आतून व्यवस्थित शिजलेले असणार आहेत. आता आपण यांना हे बघा किती सुंदर झाले आहेत हे वडे. काढून घेऊया. आता वडे तर झाले. आता पाहूया हे छान शिजलेत का. आतून व्यवस्थित शिजलेत हे. आता आपण यांना मऊ करण्यासाठी, दही वड्यातले वडे कसे मऊ असतात ना, म्हणून ह्याच्यातला तेलकटपणा पण कमी व्हावा. तसे ते तेलकट नाहीच आहेत, पण अजिबातच तेलकटपणा होऊ नये म्हणून ह्याला पाण्यामध्ये असं सोक करून ठेवूया.
आणि असं पाण्यात टाकलं की छान त्याला पिळून घ्यायचं एकदा असं आणि काढून घ्यायचं. असं सगळ्यांना आपण असं करून घेऊया. आणि आता हे वडे तर झाले. आता आपण दही कसं करायचं आणि अगदी व्यवस्थित परफेक्ट दही कसं करायचं ते मी या दही वड्याचं तुम्हाला सांगते. गरम आहेत अगदी. हे दही घेतलंय साधारण पाव किलो. नंतर मीठ घेतलंय चवीनुसार. अद्रक घेतलंय मी खिसून घेतलंय अद्रक 1 चमचा होईल असं. जिरं घेतलंय थोडं आणि साखर. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे दही यातलं पाणी काढून नाही टाकलंय मी, तसंच ठेवलंय याला. आणि हे गोडसर दही आहे, जास्त आंबट दही नाहीये. साखर आपण आवडीनुसार घ्यावी. मला थोडं जास्त गोडसर आवडतं म्हणून मी थोडी चमचाभर साखर टाकते याच्यामध्ये. अद्रक टाकते आता, जिरं टाकते आणि मीठ. आणि अगदी किंचित म्हणजे आपण 1 पाव किलो दही घेतलंय ना, तर अगदी अर्धा कप होईल असं पाणी घ्यायचं आहे. आणि याला आपण मिक्सरमधून आता फिरवून घेऊया. वाव, इतकं सुंदर असं घट्टसर दही तयार झालेलं आहे याचं. हे पहा किती सुंदर तयार झालं आहे. आता त्याच्यामध्ये आपण दही घालूया. दही घातलंय, त्याच्यामध्ये आता वडे घालूया. आता हे दही वड्याचं आणि हे वडे, हे आता ओलसर झालेले वडे आपण याच्यामध्ये छान पिळून घेतलंय आणि याच्यामध्ये टाकणार आहेत. आता छान याच्यामध्ये पण दही छान सोप झालं पाहिजे म्हणून हे आपण सर्व करण्याच्या थोडंसं आधीच हे करून घ्यावं. हे बघा, वा वा, टेम्पटिंग दही वडे तयार आहेत. आता आपण हे सर्व करण्यासाठी डिश तयार करूया. चला दही वडे आता सर्व करायला घेऊया. त्याच्यासाठी आपण जे वरून गार्निशिंगसाठी टाकतो की नाही, त्यासाठी आपण आता काय काय घेतलंय बघा. मी घेतलंय सेंधव मीठ घेतलं हे बारीक करून. नंतर शेव घेतली आहे. नंतर मिऱ्याची पूड आहे, ही तिखट आहे. कोथिंबीर आहे चिरून घेतलेली आणि चाट मसाला. दही वड्यांवर दही तर पाहिजेच. खूपच टेम्पटिंग झाले ते. वा वा, मिऱ्यामुळे छान लागतात, एकदम मस्त लागतात. चाट मसाला आवडीनुसार, तिखटही आपल्या आवडीनुसार. मग घेऊया आपण शेव, कोथिंबीर. रेडी आहे टेस्टी आणि यम्मी दही वडे. या दही वडे अगदी छान होण्यासाठी मी तुम्हाला काही टिप्स सांगणार होते, त्या मी आता तुम्हाला सांगते. नंबर 1 म्हणजे या इन्ग्रेडियंट मी तुम्हाला जे सांगितले ना, 1 वाटी उडदाची डाळ आणि अगदी 1/4 वाटी तांदूळ, त्या सगळ्या इन्ग्रेडियंटमध्ये साधारण 20 ते 25 दही वडे या आकाराचे होतात. तर त्यानुसारच आपण करावं. 5 ते 6 लोकांना ते आरामात पुरतात दही वडे. नंबर 2 ची टीप अशी आहे की आता सुरू आहे उन्हाळा, त्याच्यामुळे 5 ते 6 तासामध्ये हे छान फुलून आलं की नाही उडदाची डाळ आणि तांदूळ. पण जर हिवाळा असेल किंवा इतर कोणत्या सीझनमध्ये, पावसाळ्यात वगैरे, आपण हे रात्रीच भिजवून ठेवावं आणि सकाळी उठून ह्याला मग मिसळून बारीक फिरवून घ्यायचं आणि लगेच करायला घ्यायचे दही वडे. ही झाली दुसरी टीप. आणि तिसरी टीप म्हणजे हे कमी तेलात होण्यासाठी नेहमी आप्पे पात्रात करावं आणि घाई अजिबात करू नये. आपण जेव्हा ते टाकतो की नाही आप्पे पात्रामध्ये मिश्रण, त्याच्यानंतर बारीक गॅसवरच होऊ द्यायचं ते एका साईडनी आणि दुसऱ्या साईडनी देखील होऊ द्यायचं, त्याला व्यवस्थित शिजू द्यायचं नीट. आणि अशा प्रकारे हे छानपैकी दही वडे तयार होतात. आता मी ह्याचा मस्त आस्वाद घेते आणि तुम्ही देखील हे करून पहा आणि मला पिक देखील शेअर करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, किंवा तुमची काही वेगळी पद्धत असेल किंवा तुम्हाला काही ह्याच्याबद्दल म्हणायचं असेल दही वड्यांबद्दल तर नक्की मला सांगा, मला नक्कीच आवडेल. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.